पटणकडोली येथे आज आरपीआयच्या वतीने उत्तर प्रदेश येथील हाथरसमधील बलात्कार व हत्या करण्याच्या घटनेचा निषेध करीत जाहीर निषेध व्यक्त केला. येथील न्यू एसटी स्टँड चौकात एकत्र येत आरपीआयच्या वतीने निदर्शने करून घोषणाबाजी करीत परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना आरपीआयचे वाहतूक आघाडी जिल्हा अध्यक्ष चरणदास कांबळे असे म्हणाले की इतकी भयानक घटना घडून देखील ही घटना दडपण्याचा प्रयत्न करणं, या घटनेचं राजकारण करून ठाकूर प्रवृत्तीला ताकद देण्याचं काम उत्तर प्रदेश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ करीत आहेत हे देशाने पाहिले आहे, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी निलंबित करण्यात आलेल्या एसपी, जिल्हाधिकारी व अन्य अधिकाऱ्यांना या गुन्ह्यामध्ये सहआरोपी करण्यात यावे व गुन्ह्यातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशा मागण्यांचे निवेदन हुपरी पोलीस स्टेशनला देण्यात आले. मागासवर्गीय दलित समाजातल्या एका तरुणीवर काही नराधमांनी, काही जातीवादी मनुवादी डोक्यात असलेल्या लोकांनी त्या ठिकाणी सामूहिक बलात्कार केल्याची घटना अतिशय निंदनीय अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. तर या निंदनीय अशा घटनेचा आम्ही पहिल्यांदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आणि पट्टणकोटली गावाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो. आणि या प्रकरणामध्ये जे काही संबंधित आरोपी आहेत त्यांची नावं या ठिकाणी शासनाला माहीत आहेत, तरी त्या संबंधित आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीचं या ठिकाणी उपाययोजना या ठिकाणी या शासनाने केल्या पाहिजे. आणि आमची मागणी आहे रिपब्लिकन पक्षाची की या ठिकाणी या योगी सरकारला बरखास्त केलं पाहिजे आणि या प्रकरणामधील जे काही पुरावे होते ते त्या तरुणीचं प्रेम ती बॉडी या ठिकाणी नातेवाईकांच्या ताब्यात न देता परस्पर तिची विल्हेवाट लावून या प्रकरणामध्ये जे काही पुरावे होते ते पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करणारे तिथले जातेवाडी पोलीस प्रशासन जे होते तर त्या पोलीस प्रशासनाला, त्या पोलीस अधिकाऱ्यांना या ठिकाणी या शासनानं बडतर्फ करावं, तात्काळ निलंबित करावं अशी या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी आहे. लवकरात लवकर तर या सर्वच आरोपींवर, या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर येत्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि त्या पीडितेला आम्ही या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी सर्वत्र उपस्थित राहिला या ठिकाणी अशा पद्धतीने या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आवाज उठत आहे आणि त्या पीडितेला न्याय मिळावा ही एकच आशा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. इथं थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.